करून नसेल याचा पहिल्यांदा अनुभव आला आणि खरोखरच मला आपण असं जड फिलिंग झालं की अरे हे किती कठीण काम आहे. हे लोक सर्व किती मनापासून या कामात कंट्रीब्यूट करतात. रोटरॅक्टच्या सगळ्या टीमचा मला मनापासून आभार मानायला आवडेल की आम्हाला या संस्थेशी गाठ घालून दिली आणि फंडिंग मिळवलं. आणि स्पेशली राहुल आणि अनिता जे माझा अतिशय क्लोज मित्र आहे आणि त्यांनी मला मनापासून नाही तुला इथेच करायला पाहिजे असं इन्सिस्ट केलं. राहुल आणि अनिता तुमचे अगदी मनापासून मला भाषण काय करायचं असं खरं ठरवून आलं नव्हतं. पण मला असं वाटतं माझे दोन्ही गली आमचे सर आणि शेजारचा सर दोघांनाही आठवत असेल तर माझा एक मी अनुभव तुम्हाला सांगतो. माझा एक कली PU म्हणून जो मी कंपनीत जॉईन व्हायच्या आधी माझ्या कंपनीमध्ये जॉईन झाला होता. तो कर्णबधी होता आणि जवळजवळ तो 15-20 वर्ष आमच्याबरोबर काम करायचा. तो COEPमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर झाला होता आणि त्यांनी पुढे आमच्या कंपनीत जे आता आम्ही काही हजारो मोटर्स तयार करतो म्हणजे आज तुम्हाला माहीत असेल की ई-व्हेकल नावाची एक मोठी लाईन येते. तर त्या लाईनला लागणारे काही क्रिटिकल पार्ट्स आम्ही 2000 सालात डेव्हलप केले आणि त्याला भारतातली शून्य टेक्नॉलॉजी असते तर तुम्हालाही हा प्रॉडक्ट बोलू का मला हा अशा तऱ्हेचा प्रॉडक्ट असतो आहे माहीत नव्हतं. त्याला त्यांनी त्या याचं कंटिन्यू केलं आणि पूर्णपणे नवीन टेक्नॉलॉजी कोणी सांगायला नसताना आणि भारतात पहिल्यांदा करत असताना त्यांनी 2000 सालाच्या आसपास ती डेव्हलप केली. या टेक्नॉलॉजीच्या याच्यावरती आम्हाला अतिशय प्रेस्टिजियस स्पार्क फाउंडेशन नावाचा अवॉर्ड असतो मशीनरी बिल्डर्स केलं. तर अवॉर्ड आम्हाला 2008 मिळाला. ज्याच्यावर अशी सदस्य त्याचा सहभाग होता आणि त्यामध्ये मला त्याचा नंतरच्या अशा आठवणी येतात. तो 2003 अमेरिकेत आला होता आणि काही अतिशय कठीण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये कोर्सेस 8-10 दिवस आम्ही केले होते आणि जगातल्या बेस्ट लोकांबरोबर आम्हाला जेव्हा काम करायला संधी मिळाली आणि मला ज्या लोकांबरोबर त्यांनी काम केलं त्यांनी नंतर सांगितलेलं आठवते की त्यांनी किती एक्सेप्शनली सगळ्या गोष्टी केल्या. सो माझा त्याचा 10 वर्षात संपर्क नाही आहे पण त्याच्याशी बोलताना मला कधी कधी हे पण आठवायचं की त्याला किती जड गेलं असेल या सगळं करायला. पण ते खरंच किती जड गेलं असेल हे आज मला डोळ्यासमोर येते जेव्हा मी ही शाळा बघितली. सो सर्व लोकांना मला असं सांगायला आवडेल की तुम्ही खरंच उत्तम काम करताय. खरंच करा. आमच्यासारखे हजारो जाते लोक आहेत जे त्याला तुम्हाला तयार असतील पण काम करणाऱ्या लोकांची खरोखरच वांगा आहे आणि तुम्ही फार उत्तम काम करताय. मला मनापासून आनंद झाला असे बघून आणि आमचे पैसे योग्य ठिकाणी जात आहे त्याबद्दल तुमचं मनापासून मुलांना जर तुम्ही इंटेलिजन्सचा एक फिलिंग देताय नॉर्मल समाजामध्ये वावरायला जो कॉन्फिडन्स देताय तो खरंच खूप वाखाणण्याजोगा मला वाटला पर्सनली सगळ्याच गोष्टींचा. रोटरी क्लब खरंच खूप चांगली कामं वेगवेगळी अत्यंत छान प्रोजेक्ट सगळ्या ठिकाणी करतात. त्यातलं मला मुलांशी माझी आई स्कूल टीचर असल्यामुळे मला कुठल्या तरी लहान मुलांच्या प्रोजेक्टमधून सुरुवात करावी अशी इच्छा होती आणि आज मला सगळ्या मुलांना भेटून एक खूप आनंद होतो. मुलांना मी असं सांगेन की तुम्हाला खूप छान आत्ता सगळे टीचर्स मिळाले. सगळे तुम्हाला तुमच्यासाठी काम करणारे खूप लोक तुमच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्याचा नीट वापर करा आणि भरपूर शिका. सगळ्यांनी भरपूर सक्सेस मिळवा. दॅट इज माय विशेष टू ऑल द किड्स.